कसन फ्री वे काम सकट दल की हो सरळ यो गो बैसी यो चिके काम पुरं जाऊ नो अशी बैसू नशील गो पाऊस येईल ना वा तशी तिके पळ या म्हणायले बाहेर यो बालू माम कामा चमकला की म्हणून वा होय को तांका आणि गुंडाक स्कूलाक पेटेल मागीर तिके फ्री जाता तशी बैसू नशिनी माये तुम गेलते कसं की OTP येतं ना म्हणता अशी तुम्ही घरा दिवो योजनेचे आयलो मागीर जल्वता त्या कसं सांगची गो व्हडली रामायण जाल ताजे त्या एक लिंक म्हण हांव आनी एक लिंक ओत्तो न्हू ताजी OTP पेटयी म्हणलें हांव त्या OTP पेटयले मागीर चिके वेळसून पळयतना मागीर अकाउंटात दुड्डू पुरो गेला गो मागीर आमी पोलिसा कंप्लेंट आनी दिला आतां पळोवका कसन जाता म्हणून हो होय वे माये आमी जागृतच का ना होय गो ಗೊತ್ತನಾಶಿ ಕಂಚಿ ಕಂಚಿಕಿ ಲಿಂಕ್ ಒತ್ತಿಲ್ಲ ರೀ ಆಮ್ಗೆಲ್ಲ ಅಕೌಂಟ ದುಡ್ಡು ಒತ್ತರಿ ಕಳ್ತ ಆಮ್ಕ ಆತ ಹನ್ನಿತೆ ಅಪ್ಲೈ ಕೆಲ್ಲ ಮಳ್ಳೆ ಪೊಳಕಾನಿಕ ಸಂಜಾತ ಮಣ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಮಂತ್ ಕರೆಂಟ್ ಬಿಲ್ ಎತ್ತರಿ ಕಳ್ಚಿಗೋ होय माये माये आणि के कसनवा ते कसं ते घरा यजमानी ते तुम्ही अप्लाय केला की हांव एकंतू लिंक कसन की क्लिक करनो कंकं की वचून एडवर्ट तलने गो तस तिकून म्हाका भई आतां कसं नाही अप्लाय करचेक आणि हन्ने वरे सवतात म्हाका कसन कसन ओतून घाल नाका म्हणून ना माये तश काही ना के सुलभच के ते हो होय वे ते कोणाक दितात तनी ते घराचे कोण यजमानी असतना माये तांक मेळट के ते हो होय वे होय माये घरा यजमानीक प्रति महिने 2000 रुपये दिता के कशी एक दिता सना अप्लाय करूया म्हणलेकला तुम्ही वरे करत माये कसन की गो म्हाका त्या सकड कळ ना कसं म्हणून माये तुमगेल घरा यजमानी तुम्ही नव्हे आता आरामारी अप्लाय करत तुमका 2000 येता आणि बामणाक कसं नाही दाय जाल्यार निमगू का म्हणना त्यांची दुड्ಡು तुम्ही यूज करयत बालू मम्मा कोरे प्रति एक निमगूचे कष्ट जात ना तुमका कसं नाही अगत्य असल्यार तुम्ही त्या दुड्ಡು यूज करत माये हो पंकजा योगो बैस हो माई आणि सरळ माई कसं की इम्पॉर्टंट डिस्कशन करता असाची हांव येवेत की या गो पंकजा तू ते घरा यजमानीक जेव्हा अप्लाय करते की गो चल रे आमगेल घरकडे कोण यजमान जात म्हणचेच एक प्रश्न माये तुमक जाल्यार ते प्रॉब्लेम ना तुम्हीच नव्हे घरा यजमानी जयंती माई घरकडे आयली की थंय असाची ना गो येनी थंय धुवेले चरड सान नव्हे तस तिकून थंय चमकलीन ती तशी जाल्यार तुम्हीच माये घरा यजमानी तुम्ही आरामार अप्लाय करयत तशी तुमगेल गुंडावर सानच नव माये तीन हंगार रब्बे तशेल नव होय गो कसन करचे आम्ही कोणा काही फोर्स करू जायना नव आणि कितले म्हळ्यार धुवची सूनच नव सून धुव जावचे जायना होय माये आमगेल घरकड वरे तशींची कितले कोण घाल्यार वरे ते सून धुव जावचे जायना तुमगेल माय सद्याक येईस ना तस तिकून तुम्हीच माये घरा यजमानी आरामार अप्लाय करती तुगेल माय कशेस गोत कसन सांगची माये तानी आसा म्हणचेक मात्र खंचक येना ती मेगेल चरडान रळ्ळेर वरे पळोवचेक येनात तानी कसलं का ना माये काल येत मने यजमानी म्हणचेक मात्र होय गो आमगेल घरकड वरे तशी जालात कोणाले सांगून घेवचे हे पुरा घरकड आशिल्लेंच गो आम्ही तिके सुधारसून घेनोस का आणि कसं करचे होय माये हां माई तशी करतास आता होय माये हां माई तशीची हां चढ उलोचे कवचे ना कसं म्हळे आम्ही एक उलयले रे तानी अनेक लेखताच माये तस तिकून उलोचे कोरे बहीण दिसता आमगेल घरकड गोतसो माये हां चिके रेडी जाऊन खंय भायर चमकले से कुडले तानी धुवेक फोन करून घेनो ती त्या ड्रेस घाला कान्ना ख्यांग घाला गळे ख्यांग घाला म्हणून सांगून घेनो असता ते होय ते एक संकचीची कसन गोतस वा आमगेले पशी चड फोन तांनी यूज करता असाचेत होय हांव एकच देवाले मागून घेवचे कसन म्हळ्यार रे म्हाका मुखार येवची सुन्ने लोट्टो हांव तशी आसना जाल्यार पुरो म्हणलें चाव आम्ही पुणी ते सुन्नेक आयकून धुवे म्हणके पळोवंक घेवका आणि हे पुरा गडकड अशी आसा ना गो केलो गडकडे माय चांग असतात सुन्ने लोटो धुवे म्हणके पळोवंक घेता ते होय माये मगेल फ्रेंडा लेकली माय आसा ती तेगेल धुवे म्हणके तिका पळोवंक घेता
जाल्यार कसं करचें तें अदृश्ट पुरा जनक ना न्हू माये बालू मा स्टाईल की म्हणू आम्मेनी येताच माये हां होय वय जायत माये आम्मेनी येता ती बैसा गो चा करून दिता नक्क माये होडणे आम्ही घरकडे वचून पितात अनेक पण देतात हां जायत गो कसं ग पातोळे घराचे यजमानी म्हणके आरामार बसला होय हांव आतां यजमानीच न्हू चा दो करून देत की म्हाका एका हांगा बस करायचा हात पाय धुवन ये तिथे करून दिता हा गुंडा मागीर आजी स्कूल कशी जालें अण्णा कशान गुतासोय मेगल फ्रेंडान मेगल पुरा बुकम पिन्नून गेला अण्णा तू कसं करत असेल मारा बुक पिन देताना न तू बसली की कसं नाही ना अण्णा हा जोर केला नन्ने तो पिन्निला फाल्या दव ताण तशी केला रे ಅಮ್ಮನಿಗೆ ಹೇಳ್ತೇನೆ ಮುನ್ सांग अम्मंगे कसाला का अप्पंगे ಹೇಳ್ತೇನೆ म्हण सांग रे गुंडा ताणी कसने लायक काम केलं रे त्याची क्रेडिट घेऊची तुम्ही त्यांची तक्क कसने प्रॉब्लेम झाला रे तेव्हा ताण कसने पोकरी करून आला रे अम्मंगे ಹೇಳ್ತೇನೆ म्हणते ना मग काय ना तुम्ही वसती अण्णा माका निव्व रेनकोट बॅग बुक पुरा दाव का त्या सकड विषय आणि बिव का म्हणणार आहे तसल कसं नसलं रे तू अम्माक सांग ताका चढ म्हणून रे 2000 रुपये देता त्याने अम्मा दिवच्या पुरा हांव दिना मी गेल ते घरा यजमानीचे दुडवावेर दोळगला रे हांव कसने दिना पळया तुमका अम्मा कसं नमते घरा यजमानी तू कामाक होतास वे अम्मा ना रे गुंडा तुक त्या सकड कळ ना आता तू होड दाल मागीर सांगता इथे घराचे सामान सकड खाल झाला तरकारी वरना त्या सकड हडकशिल्या एक ಸ್ವಲ್ಪ ದುಡ್ಡು दितावा ताक सकडे अंदाज 2000 रुपये बित्तरी जातो ग आणि तूंची गेले तर ताक बरा दुड्डू आरामारी कशी असलं रे घराचे यजमानी तूंची नवा कोण आईला बा ह्या टायमारी हा हा अम्मा कोण अम्मती आम्ही आमगेल्या फुडली व्हिडिओ अंतू आमगेल व्ह्युअर्सांगे क्वेश्चन नेमगेलेलास त्या क्वेश्चन कसन म्हणारे पातोळी महिना आधार नंबर घाल मगिरी कसन काम करच्या गेल्या म्हणून हाजी करेक्ट आन्सर कसन म्हणारे 5 घसोच्या गेलेल्या हे आन्सर्स कोण कोण दिला म्हणून आम्ही आता पळया रश्मी शणै मंजुळा शणै संजना नायक श्रेया भंडारकर अंकुश पै यशोदा प्रभू अनघा ललिता गणेश पै वीणा प्रसाद अक्षता किणी किरण इस्लूर वैष्णवी विद्या कामत संजय शणै नारायण शानबाग फ्रॉम गंगोळी मेघना बिजूर सुखदा प्रभू नायर सुजाता प्रभू देवयानी शणै नित्यानंद शानबाग मानसी एम पै आणि अरुणा कामत तुमक सगळ्यांक धन्यवाद आईच एपिसोडाचे क्वेश्चन कसन म्हणारे जयंती माई म्हळ्यार कोण म्हणून ताजे आन्सर तुम्ही 2 दिवस भितर कमेंट सेक्शनांत घालाची तशींची आणि की तुम्ही पातोळी माई यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणी जाल्यार आता वचून सबस्क्राईब करा ते आम्ही नेक्स्ट व्हिडिओ अंत मेळटाची धन्यवाद.